असे कोणते कोणते मेकअप प्रॉडक्ट्स आहेत जे मस्ट हॅव्ज आहेत, म्हणजे तुमच्याकडे असायलाच हवेत, किंवा जर तुम्ही बिगिनर असाल, पहिल्यांदा नव्यानं मेकअप करत असाल, तर हे सगळे जे मेकअपचे प्रॉडक्ट्स आहेत की जे तुमच्या पाऊचमध्ये, तुमच्या मेकअप किटमध्ये असायलाच हवे, ते कोणते मेकअप प्रॉडक्ट्स आहेत हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, वेलकम बॅक टू माय चॅनल. मी उर्मिला आणि मी दर आठवड्याच्या शुक्रवारी ट्रॅव्हल, लाईफस्टाईल, मेकअप, स्किनकेअर, DIY आणि फॅशन अशा वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओज घेऊन येत असते. जर तुम्हाला सगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्टली कळेल की मी शुक्रवारी कधी व्हिडिओ अपलोड केला आहे ते. त्याचबरोबर मला सोशल मीडियावरती, म्हणजे इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती पण फॉलो करायला विसरू नका, कारण की तेव्हा मग आपल्याला रोज कनेक्ट होता येतं आणि आपली छान मैत्री होईल. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे माझ्या मते असे कोणते मस्ट हॅव्स 10 मेकअपचे प्रॉडक्ट्स आहेत, किंवा बिगिनर्ससाठीचे आहेत, किंवा तुम्ही प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट जरी असाल, किंवा तुम्हाला इन जनरलसुद्धा मेकअपमध्ये जर खूप आवड आहे, लॉकडाऊनमध्ये मेकअपचे स्किल्स वाढवायचे असतील, तर हे जे मेकअपचे प्रॉडक्ट्स आहेत 10 हे तुमच्याकडे असायलाच हवे. ज्यानं मी हा आजचा लुक तयार केला आहे, ज्यानं प्रोफेशनल, प्रॉपर, स्मूथ, छान मेकअप तयार करता येतो. आणि फक्त 10 प्रॉडक्ट्स आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला गुंतवणूक करायची आणि मग तुमचा मेकअप किट तयार होईल. ते कोणते हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आणि हा व्हिडिओ करता करता आज मी तुम्हाला ॲप्लिकेशन पण दाखवणार आहे. तर मग सुरू करूयात. आज माझी स्किन, ऑफकोर्स आज ढगाळ वातावरण आहे, माझ्यासमोर कोणतीही लाईट नाही आहे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी आत्ता 7 मंथ प्रेग्नंट आहे. त्यामुळे प्रेग्नन्सीमध्ये जे हॉर्मोन्स असतात त्याच्यामुळे माझी त्वचा अतिशय कधी खूप ड्राय, नाही तर कधी खूप जास्त ऑइली, अशा पद्धतीनं मस्त त्वचेवरती वादळ चालू आहे. त्यामुळे ऑफकोर्स तुमची स्किन माझ्या स्किनपेक्षा खूप जास्त बेटर असेल. त्यामुळे तुम्हाला हे सगळे प्रॉडक्ट्स उलट जास्त छान वापरता येतील. म्हणूनच आपण सुरू करूयात. नंबर 1, फाउंडेशन. आता माझ्याकडे बॉबी ब्राऊनचं ऑइल कंट्रोल फाउंडेशन वॉटर बेस्ड आहे. ऑफकोर्स मॅकचं फाउंडेशन आहे, टू फेस्टचं फाउंडेशन आहे, मेबेलिनचं फाउंडेशन आहे, लॉरियलचं फाउंडेशन आहे. पण आत्ता मी ऑफकोर्स माझ्या प्रेग्नन्सीमुळे आणि महाराष्ट्रातल्या सिच्युएशनमुळे मी आत्ता आसामला आलेले आहे, तर त्याच्यामुळे मी आत्ता एकच फाउंडेशन कॅरी करते आहे. पण तुमच्या आवडीचं कोणतंही फाउंडेशन, म्हणजे निक्सचं सुद्धा फाउंडेशन खूप छान आहे. आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा जर तुम्हाला मी याच्यावरचा व्हिडिओ केलेला आवडेल का, की तुम्ही करेक्ट फाउंडेशन कसं विकत घ्यायचं ते सुद्धा ऑनलाईन, म्हणजे तुमच्या शेड, स्किन टाईपप्रमाणे सगळं. तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. फक्त 2 पंप्स मी घेते इथे, 1, 2, दॅट्स इट. एक मी स्पंज घेतला, त्याच्या मागच्या बाजूला, ज्याला ब्युटी ब्लेंडर म्हणतात, तर त्याच्या मागच्या बाजूनं काही लोक बोटानं पण फाउंडेशन लावतात, ब्रशनं फाउंडेशन लावतात. काही हरकत नाही, तुम्हाला जसं जे सूट होतं आहे त्या पद्धतीनं फाउंडेशन लावायला हरकत नाही. आता मी भूतासारखी जरी दिसत असले तरीसुद्धा 2-3 गोष्टी लक्षात ठेवायच्या, की कोणताही मेकअप हा ऑफकोर्स बेस किंवा फाउंडेशनशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. नंबर 2, सगळ्यात महत्त्वाचं, फाउंडेशन नेक आणि छाती जर दिसणार असेल तर खालपर्यंत फाउंडेशन लावायचं. कान दिसतात, कानालाही लावायचं, नाहीतर लगेच गळा वेगळ्या रंगाचा, चेहरा वेगळ्या रंगाचा दिसून येईल. त्यामुळे जर तुमचे डोळे हे डीप सेटेड आईज, म्हणजेच असे खोबणीमध्ये आत असे खोल खड्ड्यात गेल्यासारखे जर नसतील, माझ्यासारखे नैसर्गिकरित्याच, किंवा जर तुम्हाला डार्क सर्कल्स नसतील, तर तुम्ही डायरेक्ट एक्झॅक्ट छानशा कन्सिलरकडे वळू शकता. आणि म्हणूनच कलर करेक्टर हे जे प्रॉडक्ट आहे ते तुम्ही स्किप केलं तरी चालेल. पण माझे डोळे असे खोल असल्यामुळे मी कलर करेक्टर पण लावते. आता कन्सिलरची शेड कशी विकत घ्यायची, त्याच्यानंतर कन्सिलर आपल्या स्किन टाईपप्रमाणे आणि स्किनच्या एक्झॅक्ट शेडप्रमाणे कसं विकत घ्यायचं याच्यावरचा मला वेगळा व्हिडिओ करायचा आहे, कारण की असं हे एकाच व्हिडिओमध्ये इतक्या सगळ्या टिप्स सांगू शकत नाही, तर व्हिडिओ खूप मोठा होईल. नंबर 2, आता जे दुसरं मेकअपचं प्रॉडक्ट आहे जे प्रत्येकाकडे असायलाच हवं ते म्हणजे ऑफकोर्स कन्सिलर. आता कन्सिलर हे वेगवेगळ्या टेक्स्चरचं पण असतं. क्रीम कन्सिलर्स असतात, लिक्विड कन्सिलर्स असतात, स्टिक कन्सिलर्स असतात. पण मग आता कन्सिलर मुळात असतं का, ते का लावायचं असतं? खूप जणींना कदाचित माहिती नसेल. कन्सील करणे म्हणजे एखादी गोष्ट लपवणे, झाकणे, याच्यासाठी कन्सील करणे किंवा कन्सिलर असा वापरला जातो. आता हे कन्सिलर जे आहे ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या फाउंडेशनपेक्षा 2 शेड लाईटर असेल
तर त्यानं खूप छान हायलायटरसारखा पण इफेक्ट येतो. आणि मला आवडणारे कन्सिलर्स आहेत बॉबी ब्राऊनचं, मॅकचं खूप छान आहे, किंवा माझं खरं तर खूप बजेट फ्रेंडली असं हे माझ्या आवडीचं कन्सिलर म्हणजे LA Pro Girlचं कन्सिलर, ज्याच्यातली माझी शेड आहे क्रीमी बेज. आता हे कन्सिलर मी डोळ्यांच्या खाली लावते, जिथे जिथे मला थोडासा उजळपणा अपेक्षित आहे. तोंडाच्या भोवती सेम ब्युटी ब्लेंडरनं डॅब करते, म्हणजे त्याच्यामध्ये दाबते, कुठेच घासत नाही. फाउंडेशन पण मी घासलेलं नाहीये. नंबर 3, लूज पावडर. आता लक्षात घ्या, लूज सेटिंग पावडर वेगळी, ट्रान्सलुसेंट लूज सेटिंग पावडर वेगळी, कॉम्पॅक्ट पावडर वेगळी. या सगळ्यामध्ये फरक आहे टेक्स्चरचा, म्हणजे पोत. जी लूज पावडर असते त्याचं अतिशय टेक्स्चर हे ती रंगीत असू शकते सगळ्यात महत्त्वाचं, आणि अतिशय पातळ त्याचे ग्रॅन्युल्स असतात, म्हणजे बारीक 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 कण असतात, त्याच्यामुळे ती जास्त हेवी होत नाही. ट्रान्सलुसेंट लूज सेटिंग पावडर असते त्याच्यामध्ये अजिबात रंग नसतो, पण ती सुद्धा अतिशय बारीक बारीक दाण्यांची असते. पण कॉम्पॅक्ट पावडर जी असते ती स्वतः एकटी फाउंडेशन सारखी काम करते. सो त्याच्यामुळे जर तुम्ही हेवी बेस केलात, म्हणजे फुल कव्हरेज लिक्विड फाउंडेशन किंवा कोणतंही स्टिक वगैरे क्रीम फाउंडेशन सुद्धा लावलं आणि त्याच्यावरती पुन्हा एकदा तुम्ही जर कॉम्पॅक्ट पावडर लावली तर तो हेवी बेस बनत जातो. जर तुम्हाला एवढ्या हेवी बेसची, म्हणजे खूप हेवी फाउंडेशन आणि हेवी मेकअपची गरज नाही आहे, तर कधीच फाउंडेशन नंतर कॉम्पॅक्ट पावडर लावू नका. माझ्या आवडीची सध्या जी खूप महाग आहे पण लॉरा मर्सियरची लूज सेटिंग पावडर जी आहे ती मला प्रचंड आवडते. त्यानंतर मला लो बजेटमध्ये खरं तर आवडलेली ती म्हणजे बनाना केकिंग पावडर ज्या आहेत, फॉरएव्हर 51ची जी आहे, फॉरएव्हर 52 सॉरी. त्यानंतर मेबिलिनची फिटमी पावडर खूप छान आहे. शार्लेट टेलबरीची, हुडा ब्युटीची लूज सेटिंग पावडर खूप छान आहे. मी थोडीशी पावडर इथे घेतलेली आहे आणि आता ती माझ्या चेहऱ्यावरती संपूर्णपणे मी लावणार आहे. नंबर 4, ब्रॉन्झिंग पावडर. आता ही जी पावडर आहे ही कशासाठी मुळात आहे, तर कॉन्टोरिंग नावाचा जो प्रकार असतो, म्हणजे आपल्या चेहऱ्यावरती काही ठिकाणी प्रकाश असतो, काही ठिकाणी अंधार असतो. आता कॉन्टोरिंगमध्ये क्रीम कॉन्टोरिंग आहे, पावडर कॉन्टोरिंग आहे, भरपूर काय काय आहे. त्याच पद्धतीनं ब्रॉन्झिंग पावडर नावाचा जो प्रकार असतो तो मला प्रचंड आवडतो आणि माझा सगळ्यात आवडीची ब्रॉन्झिंग पावडर आहे. खूप लोकांना मॅकची आवडते, बॉबी ब्राऊनची. त्याच पद्धतीनं माझ्या आवडीची हुला ब्युटीची ब्रॉन्झिंग पावडर आहे. माझ्या मते ब्रॉन्झिंग पावडर मस्ट आहे. त्याचं कारण असं, नाहीतर तुमचा चेहरा फ्लॅट आणि पांढरा दिसायला लागतो आणि त्याला कसलेच डायमेन्शन्स म्हणजे आकृत्या सुंदर दिसत नाहीत. त्याच्यामुळे आता जर मी अशी फ्लॅट धम करून पांढऱ्या पिठामध्ये जे तोंड बुडवलंय तसं जर तुम्हाला दिसायचं नसेल तर ब्रॉन्झिंग पावडर महत्त्वाची आहे. जिथे जिथे आपल्या चेहऱ्यावरती सावल्या असतात, म्हणजे अंधार असतो, म्हणजे इथे साईडला जिथे आपल्याला हाडाची आपल्या सावली पडते. आता ब्रॉन्झिंग पावडर तुम्हाला दिसत असेल की जिथे जिथे मस्त, आता मला कपाळाची गोलाई दाखवायची आहे तर कपाळाला, नाक सरळ करायचं आहे नाकाला, इथे चीक बोन्सना आणि जॉ लाईनला मी लावलेली आहे. नंबर 5, आयब्रो पेन्सिल. आता आयब्रो पेन्सिल तुमच्या बजेटप्रमाणे तुम्ही कोणतीही घेऊ शकता. साधारण सगळ्या आयब्रो पेन्सिल्स ह्या छानच असतात. आता ज्या आयब्रो पेन्सिल असतात तर त्या भरपूर क्रीमी असायला हव्यात, म्हणजे स्मूथ उठायला हव्यात. दुसरी गोष्ट म्हणजे आयब्रो पेन्सिल ही कधीच ब्लॅक घ्यायची नाही प्लीज. जरी तुमचे आयब्रोचे केस हे काळे कुळकुळीत असतील तरीसुद्धा प्रॉपर चॉकलेटी जो रंग असतो, ज्याला आपण ब्राऊन कलर वगैरे असं म्हणतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आयब्रो पेन्सिल बरोबर आयब्रोचं किट असेल तर ठीक आहे, नाहीतर पेन्सिल घेतली तरीसुद्धा त्याच्या मागच्या बाजूला अशा पद्धतीचा स्पूलीचा ब्रश असणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण की त्यांना आपल्या आयब्रोजना आपल्याला कंगवा करता येतो. खालच्या बाजूला टाकले आणि मी आता इथे वापरते बेनिफिट कॉस्मेटिक्सची आयब्रो पेन्सिल, ज्याच्यातली माझी शेड आहे नंबर 5, जी आहे डीप डार्क ब्राऊन पण ब्लॅक नाही. नंबर 6, आय शॅडो. आता गंमत अशी आहे ना, प्रत्येकाची आय शॅडोची रिक्वायरमेंट आपण ज्याला म्हणतो ही वेगवेगळी असते. आता माझ्यासारख्या कलाकाराला जिला सतत मेकअप करावा लागतो, मग तो शूटिंगच्या निमित्तानं असेल, यूट्यूबच्या निमित्तानं असेल किंवा फोटोशूट्स असतील,
तर माझ्याकडे भरपूर रंग असणं आणि म्हणूनच मी एखाद्या चांगल्या पॅलेटमध्ये आयशॅडो पॅलेट ज्याच्यामध्ये भरपूर कलर्स असतील आणि माझं पैसे खूप छान वाचतील आणि एकाच पॅलेटमध्ये मला भरपूर आयशॅडोजचे वेगवेगळे लुक्स तयार करता येतील याच्यामध्ये मी गुंतवणूक करणं माझ्यासाठी योग्य आहे. पण जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही एखाद्याच अतिशय उत्तम आयशॅडोमध्ये गुंतवणूक करायला अजिबात हरकत नाही. जर तुम्हाला असा छान लुक तयार करायचा आहे समारंभासाठी तर ती आयशॅडो म्हणजे माझी सगळ्यात आवडती आयशॅडो मॅकची वुडविंड. तुम्ही ही सिंगल आयशॅडो विकत घ्या. तुमचा चेहऱ्याचा रंग कोणताही असू दे तरीसुद्धा मॅकची ही वुडविंग नावाची आयशॅडो जी आहे ती अशक्य सुंदर दिसते प्रत्येक स्किन टोनवरती. जर तुम्हाला एखाद्या पॅलेटमध्ये गुंतवणूक करायची असेल निक्स कंपनीचं अल्टिमेट आयशॅडो पॅलेटसुद्धा खूप छान आहे किंवा मेकअप रेव्होल्युशनचं हे जे आयशॅडो पॅलेट आहे ज्याचं नाव आहे शुक ते पण मला खूप आवडतं. किंवा जर आणखी थोडंसं बजेट असेल तर हुडा ब्युटीचं न्यूड पॅलेट जे आहे ते अतिशय सुंदर आहे. मस्कारा. आता गंमत अशी आहे ना जेव्हा तुम्हाला नॅचरल लुककडे जायचं असतं किंवा तुम्हाला मेकअपच करायचा नाही आहे वगैरे तर तेव्हा मस्कारा नाही लावला तरी चालतो. मग तुमच्या पापण्या बारीक असू देत नाही तर खूप छान लांब आणि अगदी कर्ली असू देत. पण जेव्हा तुम्ही मेकअप करता तेव्हा फाउंडेशन आयशॅडो याच्यामुळे डोळे ऑलरेडी छोटेसे दिसायला लागतात बारीक दिसायला लागतात. म्हणूनच डोळे ओपन अप करण्यासाठी आणि मोठे सुंदर गोल असे छान दिसण्यासाठी उत्तम पद्धतीचा मस्कारा लावणं खूप गरजेचं आहे. मग आता क्वचितच लावायचा आहे तर वॉटरप्रूफ लावायला काहीच हरकत नाही. फक्त एक काळजी घ्यायची की वॉटरप्रूफ मस्कारा काढण्यासाठी प्रॉपर तुमच्याकडे मेकअप रिमूव्हर हवं आणि घासून पुसून चोळून मस्कारा काढू नये नाहीतर पापण्या गळायला लागतात आणि डोळ्यांच्या भोवतीसुद्धा खूप लवकर प्रीमच्युअर रिंकल्स येतात. बेनिफिट कॉस्मेटिक्सचे जे मस्कारे आहेत ना ते खूप सुंदर आहेत. मॅग्नेटिक मस्कारा रिअल लॅश मस्कारा असेल त्यांचा बॅड बँग मस्कारा खूप सुंदर आहे. पण सगळ्यात अप्रतिम मस्कारा जो खऱ्या अर्थानं वॉटरप्रूफ आहे म्हणजे तुम्ही त्याच्यात स्विमिंग करू शकता पावसात जाऊ शकता रडू शकता. सिरियल्समध्ये आम्हाला रडावं लागायचं तेव्हापासून मी हा मस्कारा वापरते आहे तो म्हणजे मेबिलिनचा लॅश सेन्सेशनल मस्कारा. तर मला असं वाटतं प्रत्येकाच्या पाऊचमध्ये किटमध्ये हा एक मस्कारा असायला काहीच हरकत नाही. नंबर 8 वॉटरप्रूफ काजळ पेन्सिल. आता मी माझ्या डोळ्यांवरती एवढे प्रयोग केलेत की माझे डोळे प्रचंड पाणीदार आहेत आणि खूप सेन्सिटिव्ह आहेत. जर मी चुकीची किंवा दुसऱ्या कोणाची काजळ पेन्सिल जर माझ्या डोळ्यांमध्ये लावली स्पेशली आतल्या ज्या वॉटर लाईनला जिथे आपण काजळ भरतो अगदी डोळ्यात असं म्हणतो तर अशा वेळेला माझे डोळे लाल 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 होतात. घळाघळा पाणी यायला लागतं आणि दिवसभरात ते पाणीदारच असल्यामुळे संपूर्ण काजळ हे खाली येतं. मग आता मला स्मज प्रूफ वॉटरप्रूफ आणि त्याहूनही महत्त्वाचं सेन्सिटिव्ह डोळ्यांसाठीचं चांगलं काजळ शोधायचं होतं. मॅकची ग्राफब्लॅक नावाची काजळ पेन्सिल येते. ओके ही अप्रतिम काजळ पेन्सिल आहे. रोलर आहे स्मज प्रूफ आहे सेन्सिटिव्ह डोळ्यांसाठी छान आहे. आज मी लावून नाही दाखवणार आहे तुम्हाला हातावरती लावून दाखवते कारण त्याचं कारण असं आज आपण रेड लिप्स करणार आहोत कारण की मेकअप किटमधलं पुढचं मस्ट हॅव प्रत्येकाकडे असायलाच हवी जशी एक वॉटरप्रूफ काजळ पेन्सिल असते ती म्हणजे रेड लिपस्टिक. तर आपण तिकडे वळूयात. नंबर 9 ऑफकोर्स मी मगाशी सांगितलं तसं रेड लिपस्टिक. प्रत्येकाकडे एक रेड लिपस्टिक असायलाच हवी जरी तुम्ही बिगिनर असाल किंवा प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट असाल. आता लॉंग लास्टिंग रेड लिपस्टिक ही खूप मला मॅकची रुबी वू प्रचंड आवडते आणि ती तुम्ही एखाद्या अशा छोट्याशा मॅकचे जे मिनी साईज येतं त्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. पण जर तुम्हाला खऱ्या अर्थानं लॉंग लास्टिंग म्हणजे अजिबात हलणार नाही जरी तुम्ही कोणाला किस केलं डिनरला गेलात किंवा दिवसभर तुमचं स्वतःचं जरी लग्न असलं आणि धावपळ करत असाल तर मेबिलिनची आणि ऑफकोर्स मॅकपेक्षा ती स्वस्त पण आहे 117 नंबरची ग्राउंड ब्रेकर नावाची डार्कर मरुनिश रेड पण तरी खूप मरून नाही आहे लालच आहे अशा रंगाची ही लिपस्टिक आहे. ती अप्रतिम आहे. प्रत्येक स्किन टोनवरती जाते आणि सुंदर दिसते. मी तुम्हाला लावून दाखवते. ही जी रेड लिपस्टिक आहे ना तुमची इच्छा असली तरी ती जाणार नाही इतकी ती पॅक बसते आणि खऱ्या अर्थानं लॉंग लास्टिंग आहे. फक्त कुठली लॉंग लास्टिंग लिपस्टिक ही ड्राईंग असते त्यामुळे त्याच्यावरती लिप बाम किंवा लिप ग्लॉस लावायला विसरू नका वाळल्यानंतर.
तुम्ही बघत असाल की या संपूर्ण लिस्टमध्ये मस्ट हॅव मेकअप प्रॉडक्ट्स, मग ते बिगिनर्सचे असतील किंवा प्रोफेशनल मेकअप आर्टिस्टचे असतील, त्याच्यामध्ये मी ब्लश नाही इन्क्लूड केलेला, कारण की मला सवय आहे ब्लशशिवाय चालू शकतं. उत्तम ब्लशमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला हरकत नाही, पण कोणत्याही तुमच्या लिपस्टिकला घेऊन तुम्ही अशा पद्धतीनं तुमच्या गालावरती डॅप करू शकता, उलट त्याला हार्मोनियसली मॅचिंग करू शकता आणि चेहऱ्याला एक मस्त रंग येतो. त्यामुळे ब्लश सेपरेट जाऊन विकत घ्यायची गरज नाही, लिपस्टिक चक्क गालांवरती लावली तरी चालते. आता नंबर 10, जेव्हा जेव्हा तुम्ही काजळ लावता, जेव्हा तुम्ही स्मोकी आईज करता, ब्राऊन स्मोकी आईज करता किंवा हेवी आय शॅडोज लावता, आय लॅशेस लावता, अशा वेळेला रेड लिपस्टिक लावून, डीप डार्क लिपस्टिक लावून चालत नाही. अशा वेळेला तुम्हाला न्यूड लिपस्टिककडे जावं लागतं. आता एक लक्षात घ्या, तुमची न्यूड लिपस्टिक आणि माझी न्यूड लिपस्टिक ही वेगळी असू शकते, कारण की न्यूड किंवा आपण असं म्हणूयात तुमच्या स्किन टोनप्रमाणे बेज, फिक्कट रंगाची अशी कोणतीही लिपस्टिक जी कोणतंही लक्ष वेधून घेणार नाही ओठांकडे, अशी ही लिपस्टिक ही प्रत्येकाच्या त्वचेच्या रंगावरती अवलंबून असते. पण मी आज लिस्टप्रमाणे तुम्हाला काही पटापट माझ्या आवडीच्या न्यूड लिपस्टिक सांगणार आहे. त्या म्हणजे हुडा ब्युटीची बॉम्बशेल, आणि जी मला प्रचंड आवडते आणि जी भरपूर स्किन टोन्सना सूट होते, कारण की खूपच नॅचरल पीची असा तो कलर आहे. ही अशा पद्धतीची न्यूड लिपस्टिक ज्याच्यामध्ये थोडासा पिंक पीची टोन असतो, ती खूप सुंदर दिसते. त्याच्यानंतर मॅकची मॉका नावाची जी लिपस्टिक आहे ती खूप स्किन टोन्सवरती जाते. नायकाची डायना, शुगर कॉस्मेटिक्सची जॅकी ब्राऊन नावाची पण लिपस्टिक ही न्यूड लिपस्टिक आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही एखाद्या चांगल्या न्यूड लिपस्टिकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता जेव्हा तुम्ही हेवी आय मेकअप करणार आहात. अशा पद्धतीनं हे 10 जे प्रॉडक्ट्स आहेत ते मला असं वाटतं की प्रत्येकाकडे मस्ट हॅव प्रॉडक्ट्स आहेत मेकअपचे. जे बिगिनर्स असाल तुम्ही किंवा तुम्ही प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट असाल तरीसुद्धा पाऊचमध्ये तुमच्याकडे असायला हरकत नाही. वेगवेगळ्या मेकअपचे पण व्हिडिओज घेऊन आणि स्किन केअरचे, हेअर केअरचे व्हिडिओज घेऊन मी तुमच्या भेटीला येतच राहीन. तोपर्यंत सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर करायला विसरू नका. हात धुत राहा, सुरक्षित राहा. आय लव्ह यू.